स्वागत आहे सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. पात्र लाभार्थी महिलांसाठी खुशखबर आहे, सरकारकडून मोबाईल वाटप जे आहे ते करण्यात येत आहे. लाडक्या बहिणींसाठी सरकारकडून मोबाईल वाटप सुरू करण्यात येणार आहे. त्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, कोठे फॉर्म भरायचा आहे, सविस्तर आपण माहिती पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ कंटिन्यू शेवटपर्यंत पहा. चॅनलवर नवीन आला असाल, पहिल्यांदाच व्हिडिओ पाहत असाल, चॅनल सबस्क्राईब करा. सरकारी योजनांची सर्व माहिती आणि सरकारी योजनांचा लाभ घेण्यासाठी गरजेचं आहे सबस्क्राईब करणे. सबस्क्राईब करून ठेवा. त्याचबरोबर लाडकी बहीण योजनेच्या सर्व अपडेट जाणून घेण्यासाठी फायदा होईल तुम्हाला चॅनलचा, तर सबस्क्राईब करा. सुरुवात करूया व्हिडिओला आणि पाहूया मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. पात्र लाभार्थी महिलांना मिळणाऱ्या मोबाईल संदर्भात महत्त्वाची माहिती. तर या ठिकाणी पहा, सरकारकडून महिलांना मोबाईल वाटप या संदर्भात घोषणा करण्यात आलेली आहे आणि नक्कीच दिवाळीच्या तोंडावर महिलांसाठी शासनाकडून आणखीन यापेक्षा चांगली गोष्ट असू शकत नाही. या अगोदर लाडक्या बहिणींसाठी सरकारकडून 3000 रुपयाचा बोनस जो आहे तो वाटप केलेला आहे. तुम्हाला हा बोनस मिळालेला आहे की नाही हे चेक करा, कारण बऱ्याच वेळेस मेसेज येत नाही, डायरेक्ट अकाउंटला पैसे जे आहेत ते ट्रान्सफर केले जातात. त्यासाठी DBT आधार लिंक असणं गरजेचं आहे. 4500 रुपये महिलांना मिळाले, ते कधीचे, तर जुलै ऑगस्ट आणि सप्टेंबरचे. त्यानंतर आत्ता महिलांना 3000 रुपये दिवाळीचा बोनस वाटण्यात येत आहे. हा बोनस तुम्हाला आला आहे की नाही हे पाहायचं आहे. तुमच्या जवळपासच्या सर्व महिलांना हा बोनस आलेला असेल. आता आज 7 तारीख आहे, 3 दिवसामध्ये हे बोनस संपूर्ण महिलांना मिळून जातील. ज्यांना या अगोदर पैसे आले आहेत त्यांना देखील मिळणार आहेत. म्हणजे ज्यांना अगोदर 4500 आलेले आहेत किंवा 1500 आलेले आहेत त्या देखील महिलांना हे पैसे मिळणार आहेत. आणि अशाही बऱ्याच महिला आहेत ज्यांनी जुलैमध्ये फॉर्म भरलेला होता, ऑगस्टमध्ये फॉर्म भरलेला होता, पण त्यांना 3 महिन्याचे जे पैसे आहेत ते आलेले नाहीत. तर ते पैसे तुम्हाला या 3 दिवसामध्ये मिळून जातील. याचं कारण असं आहे की कालच्या तारखेला पहा, कालच्या तारखेला म्हणजेच 6 तारखेला 6 ऑक्टोबरला एका महिलेने जुलैमध्ये फॉर्म भरलेला होता. माझ्या शेजारचीच ती महिला आहे, जुलैमध्ये तिने फॉर्म भरलेला होता आणि जुलैमध्ये तिला पैसे आले नाहीत. ऑगस्टमध्ये जुलै ऑगस्टचा जो हप्ता होता तो पैसे आलेले नाही. सप्टेंबरमध्ये देखील पैसे आले नव्हते. तिसरा हप्त्या 3 हप्ते एकत्र तिला कालच्या तारखेला 6 ऑक्टोबरला जमा झालेले आहेत. 4500 रुपये पोस्टाच्या अकाउंटला हे पैसे तिच्या क्रेडिट झालेले आहेत. तिला मेसेज आलेला नाही, डायरेक्ट ज्यावेळेस तिने अकाउंट चेक केलं त्यावेळेस तिच्या अकाउंटला हे पैसे ट्रान्सफर करण्यात आलेले आहेत. तुम्हाला देखील असं होऊ शकतो. त्यासाठी तुम्हाला अकाउंट चेक करायचं आहे वारंवार किती बॅलन्स आहे ते, नाहीतर तुम्ही म्हणाल मला मेसेज आलेला नाही आणि मग मला पैसे आले नाहीत. एखाद्या वेळेस मेसेज येऊ शकत नाही पण पैसे येतात, त्यामुळे चेक करून घ्या. तर हे 4500 रुपये जुलै ऑगस्टमध्ये फॉर्म भरलेल्या महिलांचे पैसे देखील आणखीन येतच आहेत. आणि आता या महिलेला 3000 रुपये जो बोनस आहे ते 3000 रुपये जुलै ऑगस्टमध्ये ज्याप्रमाणे 3000 रुपये देण्यात आले त्याचप्रमाणे आता ऑक्टोबर आणि नोव्हेंबरचे 3000 रुपये येत्या 3 दिवसामध्ये जमा होणार आहेत. कारण या ठिकाणी पहा, 10 तारखेनंतर महाराष्ट्रात आचारसंहिता लागणार आहे. आचारसंहितेपूर्वी सर्व महिलांना लाडकी बहीण योजनेचा लाभ जो आहे तो मिळणार आहे. लाडक्या बहिणींसाठी महत्त्वाची अपडेट आहे, पैसे आले नसतील तर तुम्हाला चेक करायचं आहे आधार DBT लिंक आहे का, आणि मेसेज आला नसेल तर अकाउंट चेक करा, जेणेकरून अकाउंटला पैसे तुमच्या येऊ शकतात. कधीकधी मेसेज येत नाही. तर पहा, लाडक्या बहिणींसाठी दिवाळी बोनस तर आता मिळायला सुरुवात झालेली आहे आणि 3 दिवसामध्ये हा बोनस मिळून जाईल राहिलेल्या सर्व महिलांना. आता आपण मोबाईल वाटप संदर्भात महत्त्वाची माहिती पाहूया. तर या ठिकाणी पहा, कोकण या ठिकाणी मंत्री उदय सामंत यांनी महिलांसाठी मोबाईल वाटप संदर्भात मोठी घोषणा जी आहे ती केलेली आहे. आणि आता हा जो मोबाईल आहे तो कधी मिळणार आहे महिलांना, त्यासाठी तुम्हाला कुठं फॉर्म भरायचा आहे, काय करायचं आहे, हे तुमचे अनेक प्रश्न जे आहेत त्या प्रश्नांचं आपण उत्तर थोडक्यात जाणून घेऊया. तर पहा, या मोबाईल फोनसाठी तुम्हाला विशिष्ट असा सेपरेट फोन भरण्याची म्हणजे विशिष्ट असा सेपरेट फॉर्म भरण्याची गरज नाही. जर मोबाईल वाटप सरकारकडून होत असेल तर तुम्हाला वेगळा फॉर्म भरायचा नाही आहे. फक्त
काय करायचं आहे तुम्हाला तर या ठिकाणी पहा, हे जे मोबाईल आहे ते कुणाला मिळणार आहेत? तुम्हाला माहीत आहे की उमेद नावाचं अभियान महाराष्ट्रामध्ये राबवलं जात आहे आणि या उमेदमध्ये ज्या महिला आहेत त्या महिलांना हा मोबाईल जो आहे तो सरकारकडून देण्यात येणार आहे आणि हा मोबाईल वाटप येत्या 8 तारखेपासून सुरू होऊ शकतं, म्हणजे उद्यापासून जे मोबाईल वाटप आहे ते होऊ शकतं. सोलापूर या ठिकाणी कार्यक्रम होणार आहे लाडकी बहीण योजनेचा आणि त्यामध्ये या मोबाईल वाटपासंदर्भात महत्त्वाची अशी घोषणा जी आहे ती सरकारच्या माध्यमातून केली जाऊ शकते. आणि या अगोदर जी उदय सामंत यांनी घोषणा केलेली होती की महिलांना मोबाईल वाटप करण्यात येणार आहे, दिवाळीला महिलांना मोबाईल जे आहे ते गिफ्ट देण्यात येणार आहे, दिवाळी बोनस मिळालेला आहे, आता मोबाईलचं बोनस जे आहे ते मिळणार आहे. तर मंत्री उदय सामंत यांच्या माध्यमातून 2400 महिलांना मोबाईल जे आहे ते देण्यात येणार असल्याची घोषणा त्यांनी केलेली होती. पण आता फक्त एवढ्याच महिलांना मोबाईल मिळतील का फक्त कोकणातल्याच महिलांना मोबाईल मिळतील का संपूर्ण महाराष्ट्रातील महिलांना मोबाईल मिळतील? कारण मंत्री उदय सामंत यांनी ज्या 2400 महिलांच्या मोबाईल वाटपासंदर्भात घोषणा केली, या महिला उमेदमध्ये कार्यरत आहेत आणि उमेद हे अभियान जे आहे ते फक्त कोकणातच नाही तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये कार्यरत आहे. त्यामुळे यामध्ये कार्यरत असणाऱ्या महिलांना, यामध्ये समाविष्ट असणाऱ्या महिलांना मोबाईल जे आहे ते देण्यात येणार आहेत आणि या संदर्भातली घोषणा उद्याच्या कार्यक्रमामध्ये केली जाऊ शकते. त्यानंतर महिलांना मोबाईल जे आहेत ते वाटप व्हायला सुरुवात होईल, कारण 10 तारखेनंतर जी आहे ती आचारसंहिता लागणार आहे आणि आचारसंहितेमध्ये सरकारकडून कोणतेच कामकाज सुरू केलं जात नाही, ना कुठली घोषणा केली जाते, ना कोणता योजनेचा लाभ जो आहे तो दिला जातो. त्यामुळे लवकरात लवकर शासनाकडून मोबाईलची जी घोषणा करण्यात आलेली आहे हे महिलांना मिळून जातील. हे मोबाईल मिळण्यासाठी तुम्हाला KYC करायचे आहे का, फॉर्म भरायचा आहे, या संदर्भात शासनाकडून स्पष्टीकरण जे आहे ते दिलेलं नाही. त्यामुळे आत्तापर्यंत तरी कुठलाही ऑनलाईन फॉर्म मोबाईल वाटप संदर्भात आलेला नाही किंवा कोणती सूचना आलेली आहे महिलांना की KYC करा आणि मोबाईल मिळवा अशा प्रकारची कोणतीही सूचना नाही, किंवा हा फॉर्म भरा आणि मोबाईल मिळवा, मोबाईल योजनेसाठी तुम्ही पात्र असाल फॉर्म भरला तर, आणखीन कुठले फॉर्म वगैरे आलेले नाहीत. फक्त घोषणा जी आहे ती सरकारकडून करण्यात आलेली आहे, उमेदमध्ये कार्यरत असणाऱ्या महिलांना हे मोबाईल गिफ्ट देण्यात येणार आहे दिवाळीसाठी. त्यामध्ये तुम्हाला जो आहे तो एक अँड्रॉईड फोन मिळण्याची शक्यता आहे, परंतु या संदर्भात स्पष्टीकरण नाही. 500 रुपयाचा मोबाईल मिळणार, 1000 रुपयाचा मिळणार का, 10000 रुपयाचा मिळणार, या संदर्भात सरकारने आणखीन जाहीर केलेलं नाही. फक्त आणि फक्त सांगितलेलं आहे की त्यामध्ये पण मंत्री उदय सामंत यांनीच या संदर्भात घोषणा केलेली आहे की तुम्हाला जो आहे तो मोबाईल गिफ्ट मिळणार आहे, पण या मोबाईलच्या बदल्यामध्ये तुम्हाला सरकारला मतांचं बक्षीस द्यायचं आहे. तुम्हाला मोबाईल बक्षीस हवा असेल तर त्यासाठी सरकारला मतांचं बक्षीस द्यायचं आहे. तर या मोबाईल वाटपासंदर्भात उद्या महत्त्वाच्या घोषणा होण्याची शक्यता आहे. जर सर्वच महिलांना मोबाईल मिळाले तर तुम्हाला चॅनलच्या माध्यमातून सांगण्यात येईल त्यासाठी कुठला फॉर्म वगैरे भरावा लागेल की KYC करावी लागेल, काय प्रोसेस असेल त्या संदर्भात सविस्तर माहिती दिली जाईल. तर चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. परत भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये लाडक्या बहिणींसाठी अशाच एका नवीन अपडेटसह. तोपर्यंत धन्यवाद.